सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा। सांगली मिरज रोड, मिरज। सांगलीत अनिकेतच्या खून प्रकरणात जिल्हा पोलीस प्रमुखांची बदली आणि डीवायएसपी कायेंवर कारवाई करा यावर सांगलीकर ठाम आहेत। सांगली बंदला हिंसक वळण लागले असून सांगलीकरांचा उद्रेक वाढतच चाललाय। अनेक दिग्गज नेते सांगलीत, मात्र मुख्यमंत्र्यांचे दुर्लक्षच। सांगलीत अनिकेत कोथळेचा पोलिसांनी खून करून मृतदेह जाळून टाकल्याने 8 दिवसांनंतरही सांगलीचा उद्रेक वाढतच चाललाय। सांगली जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांची बदली आणि डीवायएसपी डॉक्टर दीपाली काळे यांना सह आरोपी करा या मागणीवर सांगलीकर ठाम आहेत। आज सर्वपक्षीय कृती समितीने सांगली बंदला सांगलीकरांनी उत्स्फूर्त साथ देत सांगलीमध्ये आज कडकडीत बंद पाळला। सांगली जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेले जिल्हा पोलीस प्रमुख यांची कारकीर्द अत्यंत वादग्रस्त ठरलेली आहे। त्यांच्या कारकिर्दीमध्ये शेतकरी आंदोलकांना पाठलाग करून पकडण्यात आलं आणि आता हे अनिकेत कोथळेचं हत्याकांड घडलं। या अनिकेत कोथळेच्या हत्याकांडामुळं या सांगली जिल्ह्याचं नाव राज्यभर आणि देशभर बदनाम झालं आणि ज्यांच्या कारकिर्दीमुळं सांगली जिल्हा बदनाम झालेला आहे, त्या सांगली जिल्हा पोलीस प्रमुखांना या जिल्ह्यामध्ये राहण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही, म्हणून त्यांची तात्काळ बदली करावी। त्याचबरोबर ज्यांनी युवराज कामटेला पाठीशी घालण्याची भूमिका घेतली त्या डीवायएसपी दीपाली काळे मॅडम यांना या प्रकरणामध्ये सहआरोपी करावं। त्याचबरोबर कोथळे कुटुंबांनी त्यांच्या स्वतंत्र फिर्यादीमध्ये ज्यांची नावं घेतलेली आहेत त्या सर्वांना यामध्ये आरोपी करावं या प्रमुख मागणीसाठी, त्याचबरोबर उज्ज्वल निकम यांना यामध्ये सरकारी वकील नियुक्त करावं या प्रमुख मागणीसाठी आज सांगली शहर बंद ठेवण्यात आलं होतं आणि या बंदला अत्यंत उत्स्फूर्तपणे पाठिंबा मिळाला। एक चहाचं दुकान, पानटपरी सुद्धा चालू आहे। लोकांनी उत्स्फूर्तपणे पोलिसांच्या गुंडगिरीला विरोध केलेला आहे आणि ही गुंडगिरी यापुढच्या काळामध्ये आम्ही चालू देणार नाही। पोलिसांच्या या कृत्यामुळे सांगलीकरांचा संताप वाढतोय। आज सांगली एसटी स्टँडवर एसटीवर दगडफेक केली, उद्या काय होईल हे सांगता येत नाही। परिस्थिती चिघळत असतानाच अनेक दिग्गज नेते सांगलीत येत आहेत। माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पोलिसांवर वचक नाही असा गंभीर आरोप करत अनिकेतचा खून एन्काउंटर किलिंग आहे याची चौकशीची मागणी करत मुख्यमंत्र्यांनी सांगलीत आले पाहिजे अशी मागणी केली। ही टोलवाटोलवी चाललेली आहे असं माझं स्पष्ट मत आहे। त्यामुळं काही डिपार्टमेंटचं नाव वाचवायचं, अधिकाऱ्यांना प्रोटेक्शन द्यायचं, त्यांना कमीत कमी शिक्षा होईल अशा प्रकारे प्रयत्न करायचे। अजूनही कुटुंबियांनी जी फिर्याद दिलेली आहे, ती तक्रार दिली, त्याची दखल घेतली गेलेली नाही। आज कुटुंबियांचं काय म्हणणं आहे की तुम्ही त्याची नोंदच घेणार नाही का? आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे नोंद केली असताना जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब त्यांची फिर्याद FIR म्हणून नोंद करावी असं सांगितलं असताना देखील अजून FIR झालेलं नाही। आणि त्यामुळं मला वाटतं की पालकमंत्र्यांचं काय मुख्यमंत्र्यांनीच इथं आलं पाहिजे। तर पालकमंत्र्यांच्या हातात राहिलेलं नाही आहे, कुणी गंभीर नाही आहे। शासनावर, यंत्रणेवर प्रशासनाचा काही वचक राहिलेला नाही आहे। ही महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर बाब आहे। डॉक्टर पतंगराव कदम, विश्वजित कदम यावेळी उपस्थित होते। यावेळी त्यांनी अनिकेतच्या घरी जाऊन कुटुंबियांचे सांत्वन केले। आता काय घटना घडलेली आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळं आणि पोलिसांनी कशी रंगवली आहे ते सगळ्यांना माहिती आहे। कुटुंबीय त्या बाबतीत स्पष्ट तक्रार देऊन, लेखी तक्रार देऊन त्याची नोंद घेतली जात नाही आणि प्रकरण काहीतरी मग ज्याप्रमाणे मृतदेहाची विल्हेवाट लावायचा इतका म्हणजे मला कधी ऐकलं नाही मी की पोलीस कस्टडीत घटना घडल्यानंतर हे उत्तर प्रदेश, बिहारमध्ये इतर ठिकाणी असं काही घडत नाही। अशा प्रकारे ही घटना ही सांगलीमध्ये घडावी फार दुर्दैवी गोष्ट। हे बाय शेवटी हा चौकशीचा उपयोग काय आहे की जनतेमध्ये एक विश्वास निर्माण झाला पाहिजे की आम्हाला न्याय मिळालेला आहे। का आता माणूस चुकीच्या पद्धतीने वागू शकतो, पण असं जर कुणी चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर त्याच्यावर शासन कायद्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई करेल, कोणालाही प्रोटेक्शन दिलं जाणार नाही, हे प्रकरण दडपलं जाणार नाही। हा विश्वास सांगलीकरांच्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या जनतेमध्ये निर्माण झाला पाहिजे। आज कुणी काय केलं, कुणी कुठं कारवाई केली, कागदी घोडे नाचवली, त्याला अर्थ नाही आहे। आज तुम्ही इथं बसलेलं आहे, तुम्ही सगळे हे प्रकरण तुम्ही आपापल्या माध्यमातून सगळं लोकांच्या समोर आणलेलं आहे। तर त्यामध्ये DNA चाचणी वगैरे होणार आहे, अजून झालेली नाही आहे।
तसा मृतदेह बदलायचा प्रयत्न केला. आता काहीही होऊ शकतं. जर पोलिसांना वाचवायचे जे निर्णय जर वरून घेतला गेला तर काही होऊ शकतं. या समस्या आहेत का? मानसिक आजारांचा वेगा वेळीच ओळखा. मला रात्रभर झोप येत नाही. माझे कामात लक्षच लागत नाही. माझ्या मनात सतत नकारात्मक विचार येतात. माझे भविष्य मला अंधकारमय वाटते. माझ्या मनात सतत आत्महत्येचे विचार येतात. चिडचिडेपणा, भास होणे, माझ्याकडे पैसाच टिकत नाही. मी आतून खूप दुःखी व निराश आहे. मी मानसिक रोगी आहे का? भीती, न्यूनगंड, नकारात्मक विचार, लक्षात राहत नाही, चिडचिडेपणा, भास होणे, संशयी वृत्ती, डिप्रेशन, नैराश्य, एकाग्रता होत नाही, कौटुंबिक समस्या, झोप न लागणे व भित्रेपणा या व इतर सर्व मनोशारीरिक आजारांवर खात्रीशीर उपचार केले जाते. आयुर्वेद हिप्नोसिस मिरज संमोहन तज्ज्ञ आणि प्रशिक्षक MR शिंगाडे यांचे संमोहन शास्त्रावर आधारित संमोहन उपचार. कॉन्टॅक्ट 9403 19 01 41 77 19 97 81 63. टीप: संमोहन व स्वसंमोहन याचे प्रशिक्षणही दिले जाते.